चला आज आपण बनवूया पालक आणि रव्यापासून एक नवीन रेसिपी. खूप छान लागते. घरात ज्या वस्तू असतात त्यापासूनच तुम्ही करू शकता ही रेसिपी. संध्याकाळच्या वेळेला मुलांना भूक लागली किंवा सकाळी टिफिनसाठी पण ही रेसिपी लवकर होणारी रेसिपी आहे. तर नक्की ट्राय करा. आवडेल तुम्हाला ही रेसिपी. त्यासाठी हा तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर मी आता पालक घेतलाय. पालक मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. देठाकडचा भाग आपल्याला कट करून घ्यायची. फक्त पानं घ्यायची. पानं मी बारीक अशी कट करून घेतलेली आहे. आता कट करून झाल्यानंतर ही पानं आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. पानं कट करून झाली. आता आपण ह्याला थोडंसं मीठ लावायचं आहे. त्यामुळे ही पानं चांगली मऊ पडली जातात. तुम्हाला मऊ उकळायची आणि वगैरे गरज नाही. या पद्धतीत तुम्ही करू शकता. पानं मी आता चांगली ह्या पानांना मीठ लावून घेतलंय. गॅसवर मी कढई ठेवली. त्यामध्ये मी तेल घातलेलं आहे. जिरं घालायचं आहे 1 चमचाभर आणि 1 वाटीभर मी रवा घेतला. बारीक रवा, लाडू रवा घेतलेला आहे. आता हा रवा मी फक्त हे जिरं आहे ते याच्यात फक्त मिक्स झालं पाहिजे. रवा भाजायची तुम्हाला गरज नाही आहे. यामध्ये थोडं चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालून घेतलं आहे. आता मीठ घालून झाल्यानंतर आपल्याला पाणी घालायचं आहे. तर 1 वाटी रव्यासाठी 2 वाटी पाणी लागणार आहे. 1 वाटी पाणी मी आधी घालून घेतलेलं आहे. अजून 1 वाटी पाणी घालणार आहे. हे बघा आणि आपल्याला हे सगळे जे गुठळ्या आहेत रव्याच्या ते फोडून घ्यायच्या आणि हा रवा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि रवा आता मी मिक्स करून घेतलेला आहे. हे बघा आता व्यवस्थित आता ह्याचं पाणीसुद्धा या रव्यामध्ये चांगलं शोषून घेतलेलं आहे. असा करून आपल्याला हे रवा भाजून घ्यायचा चांगला. हे बघा झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि हा रवा आपल्याला आता ह्या पालकमध्ये घालायचा आहे. तर पालकला पण चांगलं आता पाणी सुटलेलं आहे. पाणी वगैरे आपल्याला टाकायचं नाही. ह्यामध्येच आपल्याला आता लसूणसुद्धा घालायचे आहेत. मी असे किसणीवर जरा बारीक किसून घेते. खूप छान लागतात ह्या पद्धतीत. हे बघा 3-4 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात अशा मी बारीक ह्या किसणीवर किसून घेतलेल्या आहे. आता यामध्ये आपल्याला रवासुद्धा घालून घ्यायचा आहे. रवा थोडा गरम आहे. तुम्हाला वाटेल तर तुम्ही रवा थोडा थंड करून नंतर घालायचा आहे. घालून घेतलेला आहे सगळा रवा. आता आपल्याला हा मिक्स करून घ्यायचा आहे. रव्यामध्ये सुद्धा मीठ आहे आणि पालकमध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे. त्यामुळे परत मीठ घालायची तुम्हाला जास्त गरज नाही आहे. लागलं तर आपण चव बघून घालायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे पालक आणि रवा एकत्र. हे बघा आता मी मिक्स करून घेतलेलं आहे. ह्यामध्ये आपल्याला लसूण, आलं, कोथिंबीर आणि मिरचीचं मी पेस्ट केली होती. त्याचं फक्त 1 चमचाभर घेतलेलं आहे आणि काळी मिरी मी कुटून घेतली होती. तर ती 10-12 काळी मिरी मी अशी खलबत्त्यावर कुटून घातलेली आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही काळी मिरी पावडर टाकली तरी चालेल. आता ह्यामध्ये मी तांदळाचं पीठ टाकणार. तर 1 वाटीभर मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. लागेल तसं मी घालणार आहे. पूर्ण वाटीभर हे पीठ लागणार नाही आहे. पण मला लागेल तसं मी पीठ घालणार आहे. तर अर्धं मी घातलेलं आहे. हे बघा अजून अर्धं थोडं घालते मी पीठ. असं करून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. आता ह्याला थोडंसं तेल लावायचं आहे हाताला म्हणजे चांगलं हे मिक्स होईल अजून आणि हाताला वगैरे चिटकणार नाही. झालेलं आहे. तर बघा तयार आहे. हे बघा हे एवढं पीठ उरलंय ते मी ठेवून देते. रव्याचं बॅटर तयार केलंय. अजून एक आपल्याला एक सारण तयार करायचं आहे. त्यासाठी मी एक बाउल घेतलाय. बटाटे घेतले. 2 उकडून घेतले होते बटाटे छोट्या आकाराचे. ते आपल्याला किसणीवर किसून घ्यायचे. तर किसणीवर मी सगळे बटाटे आता किसून घेते. बटाटे आता मी किसून घेतले. आता मी चीज घेतलेला आहे आणि तो आपल्याला किसणीवर किसून घ्यायचा आहे. तर असे मी 2 क्यूब घेतलेले आहेत. ते दोन्हीसुद्धा मी किसून घेते. हे बघा झालेलं आहे. किसून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये चिली फ्लेक्स घालायचं आहे. 1 चमचाभर मी चिली फ्लेक्स घालते आणि थोडंसं मीठ घालायचं आहे कारण चीजमध्ये सुद्धा मीठ असतं. त्यामुळे मीठ थोडं कमीच घालायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याचा गोळा तयार होतोय का बघूया. तर गोळा असा तयार होतो बघा झालेला आहे. तर दोन्ही सारण तयार आहे. दोन्ही रव्याचं पण तयार आहे. बटाटा आणि चीजचं पण सारण तयार आहे. आपण काय करायचं आहे रव्याचं एक असा गोळा घ्यायचा आहे केलेलं. हे बघा रवा आणि पालकचं आणि त्याला आपण थोडंसं तेल लावायचं आहे म्हणजे हाताला वगैरे चिटकू नये म्हणून. त्यावरच असा बघा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे बघा जसं आपण मोदकाला करतो तसं केलेलं आहे मी. यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे तर मी एक छोटा असा गोळा घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीमध्ये. हे बघा किंवा तुम्ही चमच्याभर हे सारण घातलं तरी काही हरकत नाही आहे. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित हे बघा असं बंद करून घ्यायचं आहे आणि आपल्याला असा आकार द्यायचा आहे. तर मी असा चौरस असा आकार देणार आहे लांबट असा. हे बघा तुम्ही कुठलाही आकार देऊ शकता.
तर हे बघा, या पद्धतीतला मी आकार दिलेला आहे. तुम्ही कुठला गोल करायचा तर गोल करा, कुठलाही आकार देऊ शकता. पण जरा बघायला छान आणि मुलंसुद्धा आवडीने खातात नवीन म्हणून. हे बघा. तर असे मी सगळे तयार करून घेते. हे बघा, असं हातावर पातळ असा पुरीसारखा गोल तयार करून घ्यायचा. त्याच्यामध्ये हे सारण भरायचं आहे आपल्याला आणि मग हे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. तर तयार करून घेतलेले आहेत मी सगळे. गॅसवर तेल गरम करून घेतलं आहे आणि आपल्याला आधी मी थोडे भाजलेले आहेत. आता बाकीचे आहेत ते सुद्धा मी भाजणार आहे. तर असं गॅस फास्ट केलं आहे. पहिलं गॅस फास्ट करायचा आहे. ह्यामध्ये सगळं आपल्याला हे घालून घ्यायचं आहे, केलेले आहेत ते रोल आणि मग आपल्याला बारीक गॅस म्हणजे मीडियम गॅसवर आपल्याला हे अलटून पलटून घ्यायचं आहे आणि असे सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. हे बघा. लवकर होतात, खायला अप्रतिम लागतात. सॉसबरोबर खूप छान लागतील. पुदिनाची चटणी असेल तरी पण छान लागेल. तुमच्याकडे जे सॉस असतील तुम्ही त्याबरोबर खाऊ शकता. तर आता मी हे काढून घेते. बाकीचे आहे ते सुद्धा मी हे बघा असा रंग येतो आणि तेलात घातल्यावर जरासुद्धा अशी विरघळत वगैरे नाही आहे. म्हणजे छान झालेलं आहे बॅटर. तयार आहे मस्त असे पालक आणि रव्यापासून केलेला हा एक पदार्थ आहे. तर तुम्ही ह्याला काय नाव देणार ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हा पदार्थ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि एकदा ट्रायसुद्धा करा. आवडेल तुम्हाला. मुलाच्या टिफिनसाठी सुद्धा करू शकता सकाळी. लवकर होणारा पदार्थ आहे. तुम्हाला पाहिजे त्याच्यात बटाटा नाही घातला तरी चालेल. चीजच घाला फक्त. बटाटा असेल तर घाला किंवा तुम्हाला पाहिजे तर बटाटा रव्यामध्ये घातला तरी काही हरकत नाही आहे थोडासा. खूप छान लागेल आणि नवीन असा हा पदार्थ मी ट्राय केला आहे आणि मला तर खूप आवडला आहे. तुम्हालासुद्धा आवडेल. आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. चला भेटूया आपण अशाच नवनवीन रेसिपीमध्ये.